महागाईने सामान्य नागरिकांचे जीवनच असह्य करून टाकलंय, त्यामुळे रोज गरिबाच्या ताटात असणारी भाकरी देखील आता त्याला परवडेनाशी झाली आहे। कारण सध्या ज्वारीचे दर हे अगदी गगनाला भिडलेत, त्यामुळे ग्राहक आता चिंतातूर झालाय। मात्र हे दर असेच पुढे अजून काही दिवस राहू शकतील असेही काही विक्रेत्यांकडून सांगण्यात येत असल्यामुळे ग्राहकांनी ज्वारी ऐवजी इतर धान्याकडेही आपले लक्ष वळवलंय। सध्या ज्वारीचे दर वाढायला प्रमुख कारण म्हणजे मागणी इतका पुरवठा होत नाहीये। दुसरी गोष्ट पुरवठा कमी व्हायचं कारण ज्वारीचे क्षेत्र घटलेलं आहे आणि त्याच्याबरोबर ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे। परत महत्त्वाचा घटक असा आहे की निसर्गाची जेव कृपा झाली त्याचा एक मोठा परिणाम झाला की सध्या ज्या पेरण्या ज्या जोमात व्हायला पाहिजे होत्या त्या पेरण्या तेवढ्या प्रमाणात झालेल्या नाही आहे। त्यामुळे येणारं हे पीक किती येईल आज ह्या घटकेला कोणीही सांगू शकत नाही। त्यामुळं काही ठिकाणी साठीबाजी ही झालेलीच आहे। परत दुसरी गोष्ट मागणी वाढते पण पुरवठा होत नाही त्याचा परिणाम भाव वाढीवर झालेला आहे। सध्या कोल्हापूरच्या किरकोळ बाजारपेठेत देखील ज्वारीचे दर हे प्रचंड वाढलेले आहेत असे विक्रेत्यांनी सांगितले। वाढलेल्या ज्वारीच्या दरामुळे रोज भाकरी खाणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना या दरवाढीचा मोठा फटका सहन करावा लागतोय। भाववाढ ही कशी झाली? सर्वसामान्य उच्च प्रतीचा ज्वारी आणि त्याच्यातलेच खालच्या प्रती ज्वारी ह्याच्यात किलोला 6 ते 8 रुपये दर वाढत गेला। आज बाजारात 72, 76, 80 बार्शीचा जो शाळू हा जो ब्रँड आहे हा जास्त वाढलेला आहे। आता त्याच्याखाली जे येते महेंद्र ज्वारी येते वसंत ज्वारी होती ॲटोमॅटिकली त्या वस्तूचे दर वाढल्यामुळे यांचे पण दर वाढलेले आहेत। जर येणारं उत्पादन हे जर समाधानकारक जर असतील तर जसा मार्चला नवीन जो हंगाम चालू होतो त्या हंगामाच्या अगोदर थोडं कामीना मार्केट कमी यायला चालू होईल। जर त्या प्रमाणात जर उत्पादन येणार असेल तर पण येणारं जर उत्पादन जर समाधानकारक नसेल तर ह्याच्यामध्ये दरवाढ कमी व्हायचे काही चिन्ह वाटत नाही। दरम्यान अजून पुढे काही दिवस हे दर असेच चढे राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे सध्या तरी ग्राहकांना ज्वारीऐवजी इतर धान्यांवर लक्ष केंद्रित करावे लागत आहे। लोकल 18 साठी साईप्रसाद महेंद्रकर कोल्हापूर।